सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000। मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 03 16। दक्षिण कोकणातील जागृत व प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुखचा वार्षिक जत्रोत्सव आज भक्तिमय वातावरणात धार्मिक कार्यक्रमांनी उत्साह संपन्न झाला। यावर्षी भाविकांनी गर्दीचा उच्चांक गाठला आहे। पाहूयात। भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ख्याती असलेल्या सरसेनापती श्रीदेव घोडेमुखचा वार्षिक उत्सव आज भक्तिमय वातावरणात व धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला। देवाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती। दर्शनासाठी सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक, मुंबई, कोल्हापूर आदी भागातून भाविकांनी डोंगर चढून देवाचं दर्शन घेतलं। मात्र सातेरी मंदिरातून तरंग देवतांचे सुमारे 10 किलोमीटर पायपीट करून घोडेमुख मंदिराचं आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या जत्रोत्सवाला सुरुवात झाली।
आम्ही मुंबई ठाणे नाशिक आमचं वाया, पण आम्ही दरवर्षी ह्या उत्सवाला आवर्जून किती गर्दी असते गाडीला तरी आम्ही इथं पोचतोच म्हणजे पोचतो. कारण आमची ही जत्रा मातोंडगावच्या पेंडूरमध्ये आलेली ही आम्हाला एकदम म्हणजे मन भरून काय म्हणतात तसं ते कोणीच तिकडे थांबत नाही. माहिती पडलं काय लगेच गावी हाय आम्ही येतो असे आम्ही दरवर्षी म्हणजे आमचं आता बालपण पण इकडेच गेलं आणि आम्ही मुंबईला असल्यामुळे काही वर्षापर्यंत तर आम्ही समजलं का आम्ही एक जत्रा ही कोंबड्यांची असते म्हणजे आम्ही त्याला कोंबडा म्हणतो. त्या आम्ही जत्रेला आम्ही आवर्जून कुठच्या परिस्थितीत किती तिकीट असली किती गर्दी असली काही असले तरी आम्ही पाठीपुढे बघत न बघता आमच्या जत्रेला आम्ही आवर्जून येतो. घोडेमुखची श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही मोठी ख्याती आहे. काय तुम्हाला अनुभव वगैरे आला आहे का देवाबद्दल? अनुभव म्हणजे आता का सांगायचंच नाही म्हणजे जो म्हणता 32 370 360 हा ही आपली देवाची ख्याती म्हटलं तर एकदम प्रसिद्ध अशी खूपच असलीच आहे. आमचे म्हणजे आमच्या मानकरी त्यांची गावडे यांची मुलगी जगन्नाथ गावडे तर 360 शाळांचा अधिपती आमचा नवसाला पावणारा देव. आम्ही दरवर्षी भक्तीने श्रद्धेने देवाला येतो. तुम्ही कामानिमित्त मुंबईला असता? मुंबईला असतो. दरवर्षी येतो. आमचे सगळे गावातले मुंबईकरी दरवर्षी गावाला जत्रेला येतात. या गावच्याच असल्यामुळे एक वेगळी पर्वणी असते या जत्रोत्सवाची. हे उत्साह वेगळाच असतो, त्याबद्दल काय सांगाल? वेगळाच उत्साह असतो म्हणजे किती अर्जंट काम असेल तरी सगळेजण आम्ही सुट्टी काढून येतोच. कारण आमच्या देवाची जी ख्याती आहे जे आम्हाला त्याचं अनुरूप म्हणजे मिळतं म्हणजे त्याचा नवसाला पावतो. आमच्या कुठच्या हाकेला धावून येतो. मुख्य म्हणजे आमच्या घोडेमुखाचं एक आहे की मुलींच्या हाकेला पटकन धावून येतो. मुलींचा म्हणजे लेकीचा देव असा मानला जातो. म्हणजे आता कुठेही कुठच्याही गावात कुठेही लांब जरी मुलगी असेल दिलेली लग्नानंतर तरी ती हक्काने येतेच जत्रेला. त्यामुळे आमच्या देवाची खूप ख्याती आहे. काय दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण उत्साहात मोठ्या आनंदात या ठिकाणी लोक शनिवार आणि रविवार असल्यामुळे प्रचंड प्रमाणे मुंबईतून चाकरमानी या ठिकाणी हजर राहिलेत. मला वाटतं गणपतीप्रमाणे जसे लोक येतात गणपती त्याप्रमाणे ह्या उत्सवाला वर्षानुवर्ष ही गर्दी वाढतच चालली आहे. तरी लोकांची ह्या देवाची सगळ्यांना प्रचिती येते म्हणून सर्व लोक आवर्जून ह्या जत्रेला मुद्दाम म्हणून हजर राहतात. जरी सुट्टी नसली तरी सुट्टी काढून. पण यावेळी शनिवार रविवार असल्यामुळे बऱ्याच प्रमाणे चाकरमानी गोव्याचे बाहेरचे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले व ही जत्रा चांगल्या प्रकारे होईल असे आमची 100% खात्री. श्रीदेव घोडेमुखची ख्याती मोठ्या प्रमाणात असंख्य भाविक येतात, याबद्दल काय सांगाल? नाही, लोकांना निश्चितच सगळ्यांना त्याचा अनुभव आलेला आहे आणि येतो आहे. आणि जो तो आपला दरवर्षी नवस घेऊन येतात व त्याची प्रचिती त्यांना त्याच वर्षी मिळते म्हणून दरवर्षी हे आपले भाविक या ठिकाणी वाढत आहेत. थँक्यू. गावकरी मानकरी यांच्यामार्फत देव घोडेमुखच्या चाळ्यांना नारळ कोंब्याचा मान देण्यात आला. यानंतर ग्रामस्थ भाविक यांच्यामार्फत हजारो कोंब्यांचा मान येथील चाळ्यांना देण्यात आला. दरम्यान सायंकाळी देवस्वाऱ्या अवसारी परत सातेरी मंदिराकडे निघाल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता झाली. या जत्रोत्सवाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या जत्रोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान यावर्षी भाविकांनी गर्दीचा उच्चांक गाठला.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुखाचा जत्रोत्सव उत्साहात संपन्न झाला आणि या वर्षीच्या जत्रोत्सवाला भाविकांची उच्चांक गर्दी पाहायला मिळाली। मोठ्या प्रमाणात भाविकांनी श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी व या जत्रोत्सवासाठी गर्दी केलेली होती। त्याचप्रमाणे सकाळपासून भाविकांनी गर्दी केलेली होती। त्याचप्रमाणे या जत्रोत्सवाला श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्यांचा मान देण्याची प्रथा बऱ्याच वर्षापासून आहे आणि हजारो कोंब्यांचा बळी या संपूर्णपणे श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना दिला जातो आणि या निमित्त संपूर्ण भाविकांनी हा मान चाळ्यांना दिला घोडेमुखच्या आणि या जत्रोत्सवाला मोठ्या प्रमाणात गर्दी ही पाहायला मिळाली। हजारो कोंब्यांचा बळीसुद्धा देण्यात आला। त्याचप्रमाणे दरवर्षी हा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो। ह्या वर्षीसुद्धा मोठ्या उत्साहात साजरा झाला। त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासन असेल यांनीसुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला होता आणि सायंकाळी आता देवता ज्या तरंग देवता आहेत या पुन्हा सातेरी मंदिरकडे मार्गस्थ झाल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता झालेली आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।